तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे टेक्निकल टिप्स. तर मित्रांनो, आज आपण ग्रेडिंग कलर कसा द्यायचा यावर आपण आज व्हिडिओ काढले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मला एक कमेंट बॉक्समध्ये एका भावांनी विचारलं होतं की भाऊ ग्रेडिंग कलर व्हिडिओ बनव. तर भावांनो, तुमच्यासाठी मी ग्रेडिंग कलर व्हिडिओ आणले आहे आणि हा आपला Part-2 असणार आहे मित्रांनो. Part-1 जर तुम्ही बघितलं नसेल तर आधी Part-1 बघा, मग Part-2 कडे या, कारण की Part-1 बघितल्याशिवाय तुम्हाला Part-2 समजणार नाही. आधी Part-1 बघा, तुम्हाला पिक्सलॅबची सगळी माहिती दिली आहे. तिथं आपण कसं काय एडिट करू शकतो बघून घ्या भावांनो. मीच या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं, तुम्हाला तिथं काही समजणार नाही भावांनो, बघून घ्या ना. आपण आज Part-2 केला आहे, ग्रेडिंग कलर कसा द्यायचा आपल्या टेक्स्ट इफेक्टला. जर भावांनो तुम्ही बॅनर एडिटिंग करत असाल किंवा युट्यूबर असाल, थंबनेल एडिटिंगला तुम्हाला ग्रेडिंग कलर दिला ना, थोडंसं असं प्रोफेशनल थंबनेल वाटतं आपला, ग्रेडिंग कलर कसा द्यायचा किंवा बॅनर टेक्स्टला ग्रेडिंग कलर कसा द्यायचा हे मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये पिक्सलॅबची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनवर दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. सर्व माहिती Part-1 मध्ये आहे. हा आपला Part-2 आहे मित्रांनो, व्हिडिओ जाऊन बघू शकता. तुम्हाला आय बटनला लिंक दिली असेल किंवा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. ओके मित्रांनो, जर मित्रांनो चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन बटन राहतं ते ऑलवर सेट करा, म्हणजे आपण जे व्हिडिओ टाकू त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला पडले पाहिजे. आणि मित्रांनो, आपण असेच न्यू ट्रेंडिंग व्हिडिओ आणत असतो, मराठीमधनं तुम्हाला एडिटिंग शिकवत असतो, तुमच्या प्रॉब्लेमचे सोल्युशन आपण आणत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही व्हिडिओमध्ये वाटलं तर कमेंट करून तुम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला दुसऱ्या टॉपिकवर व्हिडिओ लागतील तर ती सांगा. तुम्ही कमेंट केली, मी लगेच तुमच्या कमेंटवर व्हिडिओ काढत असतो. तर मित्रांनो, नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुमच्या मित्रांना जर पिक्सलॅबची माहिती लागत असेल तर व्हिडिओला आपल्या शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर ओके मित्रांनो, आपण पिक्सलॅब ॲप ओपन करून घेतला आहे मित्रांनो. आता पिक्सलॅब ॲप ओपन केल्यानंतर आता मी तुम्हाला जे बॅनर एडिटिंगला जे आपण ग्रेड कलर देतो तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता मी ते नाव करून घेतो, तर मी कॉपी केलेलं आहे. ओके, मी इथे पेस्ट करून देतो. ओके, तर हे नाव असं करून घेतो, असं मोठं इकडे साईडला. ओके, तर याला मी सध्यापुरता एखादा फंट लावतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर फंट हवे असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, ती व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. तिथे तुम्हाला 500+ मी फंट दिलेला आहे मित्रांनो. आता मी असं सिलेक्ट केलं, इथे लाईनिंग स्पेस देऊन टाकतो. ओके, इथे आपण असं थोडं लांब राहून देऊया. ओके, नाही का, म्हणजे थोडंसं भारी वाटेल. ओके मित्रांनो, तर आता मित्रांनो यालाच आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. ओके, कॉपी केल्यानंतर इथे पेन्सिलच्या ऑप्शनवर जायचं. इथे पेन्सिलच्या ऑप्शनवर गेल्यानंतर आता हे सगळं कट करून घ्यायचं आणि ते आपण पाटील नाव करून घेऊया. ओके, पाटील. ओके, तर त्यात तोच फंट येऊन जाईल, तुम्ही बघू शकता आपल्याला. तो की ते आपल्याला असं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं असं छोटं करून घेऊया. छोटं केल्यानंतर हे असं इथे सेट करून घेऊया. ओके, तर इथे तुमच्या पद्धतीने प्रोफेशनल टाईप तुम्ही सेट करून घेऊ शकता. ओके, तर आता मात्र दिसतोय मी असं वर टाकतो, म्हणजे थोडंसं प्रोफेशनल वाटेल. ओके, तर ओके, तर मित्रांनो, आता मी नाव पूर्ण करून घेतलं. आता ते मला एकत्र करायचं आहे, तर मी ते करून घेतो. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला हे एकत्र कसं करता तर तुम्ही आपला Part-1 जाऊन बघू शकता. तिथे मी तुम्हाला सगळी डिटेल्स सांगितले आहे. जर तुम्हाला वाटेल हा भाऊ लय घाईघाईत करतोय, तर आता मी जर तुम्हाला ते सर्व सांगत बसलो तर व्हिडिओ मोठी आहे, त्यामुळे आपण त्याच्यावर व्हिडिओ एडिट केली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. ओके मित्रांनो, हे बाय असं करून घ्यायचं आहे नाव. असं करून घेतल्यानंतर आता त्याला आपण थोडासा रोटेट द्यायचा आहे, नाही का मित्रांनो, एकदम थोडंसं असं नॉर्मली -2% असं रोटेट करून घ्यायचं. ओके मित्रांनो, बघू शकता आपलं नाव थोडंसं असं क्रॉस दिसत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एकदा मागची बॅकग्राऊंड आहे ना, आपण आहे ना लाल ठेवूया. ओके, म्हणजे आपल्याला कसं आता आपल्याला ग्रेड जो कलर देऊ ना, तो आपल्याला समजेल नाही का याच्यावर मॅचिंग होतोय का नाही, कारण की जो मी तुम्हाला ग्रेड कलर सांगतोय ना, त्याच्या मागे तुम्ही लाल कलरची ब्रश पेन टाका. तुम्ही आता हनुमान जयंतीवर मी व्हिडिओ काढली होती, तिथे तुम्ही बघू शकता मी लाल कलरचा आपली ब्रश पेन जी आहे आणि जो टेक्स्टचा इफेक्ट आहे तो ग्रेड कलरचा आहे, म्हणजे थोडासा त्याला लालवर शोभणार आहे. ओके मित्रांनो, तर आता मित्रांनो, आता आपली आली पाळी ग्रेड कलर कसा द्यायचा. तर आता मी इथे मधल्या ऑप्शनवर जाऊन घेतो. मधल्या ऑप्शनवर गेल्यानंतर आता मित्रांनो, तुम्ही इथे आपलं कलरचं शोधाल. तर आपण हे एकत्र केलं, एवढं लक्षात ठेवा. एकत्र केल्यानंतर तुम्हाला असं टी दिसेल, तर तिथे कलरवर जाऊन कलरवर द्यायचा. मित्रांनो, आधी आपण हे असं थोडंसं खाली करून घेऊया. ओके, ओके, हां,
मग आता कलरवर जाऊया. कलरवर गेल्यानंतर हे एनेबल करून घेऊया. ओके, एनेबल केल्यानंतर ग्रेडवर जाऊया. तर आता मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आधी केले होते, तर आता मी तुम्हाला परत एकदा एडिट करून दाखवतो. ओके, तर मित्रांनो गेल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसेल. असा काही गेला इंटरफेस दिसल्यानंतर 4 नंबरला तुम्हाला हे असं इथे मधलं व्हाईट आणि साईडने थोडासा ब्लॅक कलर तुम्ही बघू शकता. तर आपल्याला हे सिलेक्ट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता 4 नंबरला आहे किंवा शेवटून 3 नंबरला आहे, बघू शकता. ओके, तर मित्रांनो आता हे तुम्हाला ब्लॅक दिसत असेल, यावर क्लिक करून घ्यायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ना पूर्ण डार्क भगवा नाही का मित्रांनो, एकदम डार्क, फुल डार्क इथे बघू शकता. फुल डार्क भगवा करून घ्यायचा आणि इथे यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर इथे असा पूर्ण डार्क व्हाईट करून घ्यायचा आहे. ओके, डार्क व्हाईट केल्यानंतर इथे थोडंसं असं तुम्हाला थोडंसं नॉर्मल पुढं सरकून घ्यायचं आहे. सरकून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला इफेक्टला थोडाफार इफेक्ट आलाय. तर मी असंच राहून देतो, म्हणजे आपल्याला मध्ये थोडंफार व्हाईट वाटलं पाहिजे. ओके, थोडंसं इकडे वाटलंच तर इकडचं व्हाईट खेचून घ्या. ओके, तर थोडाफार तुम्ही बघू शकता. आत्ता शिकता आपला ट्रायल आहे. अजून तुम्हाला पुढे मी अजून लईच कायच्या काही सांगणार आहे. तो व्हिडिओ कुठेही स्किप कर नका, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. ओके, तुम्ही बघू शकता मित्रांनो मी ग्रेड कलर कसं दिलाय. तर तुम्ही मित्र म्हणणार का ग्रेड कलरचं इथं सोपं होतं, पण असं नाही मित्रांनो. ग्रेड कलर दिल्यानंतर ती पुढची स्टेप आहे, तर मग आपला ग्रेड कलर एकदम असा भारी दिसतो. तुम्ही का म्हणाल हा हे असं करायचं झालं, असं नाही मित्रांनो. आता पुढे बघा, अजून लई स्टेप आहे, त्या तुम्ही फॉलो कराल तर तुम्हाला असं टेस्ट इफेक्ट बनवता येईल. ओके, तर आता मित्रांनो आता आपण इथे बरोबर करून घेऊया. बरोबर केल्यानंतर आता इथे लास्ट जायचं आहे. लास्ट गेल्यानंतर आता इम्बॉस आहे, इम्बॉस वर क्लिक करून हे ऑन करून द्यायचं. इम्बॉस वर ऑन केल्यानंतर हे 90 आहे, तर इथे आपल्याला असं 350 करून घेऊया. ओके, 350 केल्यानंतर आता आपल्याला इंडिया सिटीवर जायचं. ती 80 तर ती पूर्ण अशी फुल करून घ्या. ओके, अशी थोडी नॉर्मली केल्यानंतर या आपण असं फुल करून घेणार आहोत. ओके, हे फुल केल्यानंतर हे असं करून घ्या. ओके, किंवा असं राहून द्या. असं राहूनल्यानंतर बाकीची ब्राईटनेस लेवल थोडीशी नॉर्मली वाढवा आणि ते ओके करा. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता आधीपेक्षा आपल्याला टेक्स्टला बघू शकता कसा इफेक्ट आला आहे. फुल HD टाईप नाही का मित्रांनो, PC टाईप थोडाफार इफेक्ट आला आहे. तर मित्रांनो आता आपल्याला इनर शॅडो देऊन घ्यायचे. इनर शॅडो काय मित्रांनो, भगव्या कलरचे द्या नाही का मित्रांनो, म्हणजे कसं आपल्या थोडं याला सूट येऊन येईल तो. ओके, 21 ठेवून घेतो ब्लर रेडियस. बाकी येत असलं तसंच राहू द्या. मी परत एकदा कॅन्सल करून परत ऑन करून मी ते भगवा ठेवून देतो. ओके, तर इनर शॅडो आपण ऑफच राहून द्या. ओके मित्रांनो, इनर शॅडो ऑफच राहून द्या. जर तुम्हाला ऑन करायचं असेल तर ऑन करू शकता, पण सध्या ऑफच राहून द्या, जाऊन द्या. शॅडो ऑन करून घेऊया. शॅडोला आपण भगवा देऊया. शॅडो भगवा दिल्यानंतर असं काही करून घेऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला कसा ग्रेड कलरने एकदम फिनिशिंग टाईप झाला नाही. तर मित्रांनो तुम्हाला हे लालवर समजणार नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला एक ब्रश PNG ऍड करून दाखवतो, त्याच्यावर तुम्हाला समजेल नाही का मित्रांनो. तुमच्यासाठी सगळं काही तुम्हाला समजलं पाहिजे, यामुळे मी एवढं सगळं करतोय. तुम्ही एक लाल ब्रश PNG आहे. ओके, अशी लाल ब्रश PNG मी ऍड करतो. ओके, हे ऍड केल्यानंतर याला आपण मागचे बॅकग्राऊंड व्हाईट करूया. ओके, व्हाईट केल्यानंतर आता मी सध्या पुरते याची होती माझ्याकडं, ती म्हणून ऍड केली. तुम्ही व्हाईट बॅकग्राऊंड आली तर आपल्याला असं दिसत नाही का, एकदम भांगार वाटतं. आता तुम्हाला मी दाखवतो, अजून मोठा करून घेतो. आता सेंड टू बॅक करून देतो. आता तुम्ही बघा की आपल्या ओके, तर आता बघू शकता तुम्ही आता कसं आपल्याला अजून तुमची जरी मागची बॅकग्राऊंड डार्क असते ना, डार्क पाहिजे नाही का, एकदम भारी असतं तर भारीच वाटतं, पण अजून डार्क असते ना एकदम क्लास. बघू शकता भावांनो, आपली PNG कल्पेश भाऊ पाटील. ओके, बघू शकता विषय हार्ड काय आपला, आपण विषय हार्डच करतो. एकदम PC टाईप नाही का मित्रांनो, एकदम PC टाईप आपण बर्थडे बॅनरला इफेक्ट दिलाय मित्रांनो. आता आपण अजून मी तुम्हाला सांगणार, जर तुम्ही थंबनेल एडिटिंग करत असाल तर तुमच्यासाठी नक्की बघा. आता आपण हे तुम्हाला समजलं नसेल तर मागं व्हिडिओ घ्या आणि मग परत पहा वाटलंच तर, कारण की एकदम सोपे कन्सेप्ट आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता तुम्ही जर थंबनेल एडिटिंग करत असाल किंवा तुम्ही युट्यूबर असाल
तर तुमच्यासाठी ही खास हे नाही का स्टेप. तर मित्रांनो आता मी थंबनेल साईज करून घेतली. तर न्यू ट्रेंडिंग व्हिडिओ असं तुम्ही जर टाकतच असेल थंबनेलला किंवा दुसरं टाकत असेल तर दुसरं. आपल्याला मेन ग्रेड कलर कसा द्यायचा यावर आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला थंबनेल साईज कशी क्लिअर करता किंवा मी नाव व्यू कसं घेतलं तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगितलं आहे. तर ती व्हिडिओ पाहिली तर तुम्हाला व्हिडिओ समजेल, म्हणून ती व्हिडिओ पहा मग कळवा. ओके. तर मित्रांनो मी आधी याला एक फंड देऊन घेतो. ओके. मी पण सध्या मी माझ्या थंबनेलला बी हाच फंड देतो. ओके मित्रांनो. हे तर मी असं करून घेतो. तसंच आपल्याला आपण मागच्या व्हिडिओत केलं होतं तर मागच्या स्टेप मध्ये केलं होतं तर तसंच करायचंय. तर याच्यात थोडे बदल आहे. इथे कलरवर जाऊन इथे ग्रेडवर जाऊन आता इथे तुम्हाला मी सांगतो. तर आता आपण आधी हा सिलेक्ट करायचा. आता हा कधी करायचा जेव्हा तुम्ही बॅनर एडिटिंग करताय तर हा सिलेक्ट करा. आता 1 नंबरचा आणि 2 नंबरचा आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला ब्लॅक दिसत असेल, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कलरवर जायचं आहे. कलरवर गेल्यानंतर आता आपण खालचा ना फिक्कट पिवळा ठेवूया. ओके मित्रांनो. फिक्कट पिवळा एकदम फिक्कट. कधी बी लक्षात ठेवा तुमच्या मर्जीने तुम्ही कलर घेऊ शकता, पण जो खालचा आहे तो फिक्कट ठेवायचा आणि जो वरचा आहे वरचा आता आपण डार्क भगवा ठेवूया. ओके. तुमच्या पद्धतीने तुम्ही कलर सिलेक्ट करून घेऊ शकता, पण हे कॉम्बिनेशन नाही बा. आता हे दोघे ऍड केल्यानंतर याला अजून फिक्कट करूया थोडासा. ओके. आणि याला असं इकडे खेचून घ्यायचं. ओके मित्रांनो. तुम्ही आता बघा आपल्या टेक्स्टला कसा इफेक्ट आलाय. तर मित्रांनो तुम्हाला आपली मागची बॅकग्राऊंड मी परत करून घेतो. ओके मित्रांनो. घाईत होऊन जातं, काही विषय नाही. तुम्ही ग्रेड कलर जेव्हा कराल तर तेव्हा सगळे इथं कळेल, पण याचं लिमिट राहतं मित्रांनो. हे बघा 3 आणि 2 5 ग्रेड कलर राहू शकतं तुम्ही जे एडिट केले होते. बाकी सगळे जर तुम्ही एक नवीन एडिट केला तर हा निघून जाईल. हा बरं नवीन केला तर हा निघून जाईल. असं जे नवीन कराल ते बाकीचे मागचे निघून जाईल. ओके मित्रांनो. आता मी हा सिलेक्ट करतो, ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करतो, म्हणजे तुम्हाला बघण्यात एकदम भारी वाटेल नाही का. तुम्ही बघू शकता आपली ग्रेड कलर कसा आलाय. याला तुम्ही स्ट्रोक बिग देऊ शकता. बाकी याला इम्बोज काय द्यायचं नाही मित्रांनो. जर तुम्ही थंबनेल क्रिएट करत असाल तर इम्बोज द्यायची काहीच गरज नाही. स्ट्रोकही तुम्हाला द्यायचा तर देऊ शकता, शॅडो द्यायचा तर देऊ शकता. इनर शॅडो तर याला काही गरज नाही मित्रांनो. इनर शॅडो बस याचं काही विषय नाही मित्रांनो. एवढंच आहे कन्सेप्ट. थोडं वाटलं तर स्पेस ठेवायचं स्पेस ठेवू शकता. बाकी काय असा तुम्ही स्पेस ठेवू शकता. न्यू ट्रेंडिंग व्हिडिओ असं थंबनेल साईज आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओचंही सांगितलं होतं. तुम्ही जर थंबनेल क्रिएट करत असाल तर मोबाईल रोटेट करूनच क्रिएट करा. एकदम भारी मित्रांनो एकदम. तर मित्रांनो तुम्हाला ग्रेड कलर कसा द्यायचा हे समजलं असेल. जर नसेल समजलं तर परत व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर तुम्ही लास्ट पर्यंत बघितले असेल तर मला तर ठाऊक आहे तुम्हाला समजलं असेल ग्रेड कलर कसा द्यायचा. तर आय होप मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर फर्स्ट टाइम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मित्राला जर अशी थंबनेल किंवा बॅनर एडिटिंगचा ग्रेड कलर कसा बनवायचा तर तुमच्या मित्राला बॅनर एडिटिंगची आवड असेल तर त्यालाही नक्की व्हिडिओ शेअर करा, कारण की त्यालाही समजलं पाहिजे की आपण ग्रेड कलर कसा द्यायचा. आणि तुम्ही समजा आणि ही व्हिडिओ त्याला शेअर करा. आपण भेटूया असे न्यू इंटरेस्टिंग व्हिडिओला. जर भावांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.